नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत साबुदाणा वडा। वडा बनवण्यासाठी 500 ग्राम साबुदाणा रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवा। भिजवलेला साबुदाणा एका भांड्यात घेऊन त्यात 4 ते 5 हिरव्या मिरच्यांची पेस्ट, 3 ते 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट, अर्धी वाटी दही, 2 उकडलेल्या बटाट्यांचा किस, चवीप्रमाणे मीठ व मुठभर बारीक कापलेली कोथिंबीर घालून हे मिश्रण एकत्र करून घ्या। तयार झालेले मिश्रण 20 ते 30 मिनिटे तसेच राहू द्या। त्यानंतर ह्या मिश्रणाचे वडे बनवून ते तळून घ्या। वडे दोन्ही बाजूंनी व्यवस्थित गोल्डन ब्राउन होऊ द्या। अशा प्रकारे तयार झालेला साबुदाणा वडा उपवासाच्या चटणी बरोबर सर्व करा।